मोकाट कुत्र्यांचा संचार ही सोलापूर शहराची कायमची डोकेदुखी ठरली असून कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर कोणतेही नियंत्रण आलेले नाही। रस्त्यावर व गल्ली बोळात लहान मुले, पादचारी, दुचाकी स्वार यांच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकार वाढत आहेत। तसेच कुत्र्यांमुळे अनेक वेळा अपघातही घडले आहेत। त्यामुळे नागरिक भीतीच्या छायेखाली वावरत असताना या समस्येबाबत सोलापूर महानगरपालिका प्रशासन अजूनही अनभिज्ञ आहे। सोलापूर शहरातील शिवगंगा नगर भाग 2 नई जिंदगी विजापूर नाका परिसर व आम्रपाली चौकात एका लहान मुलाला कुत्र्याने चावा घेतलाय। सोलापूर शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे। सोलापूर नगरपालिकेने यापूर्वी काही वेळा कुत्र्यांची निर्बिजीकरण शस्त्रक्रिया मोहीम राबवली होती, मात्र त्यामध्ये कोणतेही सातत्य ठेवण्यात आले नाही। भर दिवसा तसेच रात्रीच्या वेळी कुत्र्यांच्या मुक्त संचारामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन इजा करावं लागत आहे। कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटनाही वाढतच आहेत, मात्र याबाबत सोलापूर महानगरपालिका प्रशासनाचे कोणतेही लक्ष नसल्याने नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे। याबाबत महानगरपालिकेने बंदोबस्तासाठी तात्काळ उपाययोजना राबवावी अशी मागणी नई जिंदगी परिसरातील नागरिकांकडून होत आहे। क्या नाम आपका? रजिया रियाशा। क्या हुआ था? क्या नहीं, आंग नला ने उसको बुला रही थी, मैं तो बाहर से भागे उन्हें घर से चार घर तरफ भागे रहो, उधर से आपको कुत्ती पकड़ी थी, हड़ हड़ कर तुम सुन रही रहती कुत्ती ऐसा पकड़ी है। क्या उम्र थी बच्चे की? बच्चे की 5वां साल चालू है। घर पास है जो आपके? हाँ, घर के पास ही। कुत्ता ये है क्या? नहीं, अच्छा कुत्ता, वो डिलीवरी से बच्चे वाली है। बच्चे वाली है।